निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम यासह विठ्ठल नामाच्या जयघोषाने सोमवारी नाशिक नगरी दुमदुमून गेले होते. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी दिंड्या घेऊन रामकुंडावर येत होते. तिथे स्नान करून त्र्यंबकेश्वरच्या दिशेनं शिस्तबद्ध रीतीनं मार्गस्थ होत होते. या दिंड्यांमुळं गोदाकाठी वारकऱ्यांची मोठी दाटीही झाली होती. षष्टीला एकादशी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा साजरी करण्यात येणार आहे. त्र्यंबकेश्वर येथे या निमित्तानं राज्यभरातून लाखो वारकरी दाखल होऊ लागले आहेत. यात्रेला अवघे 2 दिवस शिल्लक असल्यानं वारकऱ्यांची लगबग वाढली आहे आणि आज या परिसरात डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला खांद्यावर भगव्या पताका टाळ मृदंगाच्या गजरात ताल धरून चालणारे वारकरी विनेकरी भालदार चोपदार असे नयन मनोहर दृश्य दिंडीत जागोजागी बघायला मिळते. पानाफुलांनी सजवलेले रथ व पालख्या नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. शहरातील अनेक ठिकाणी वारकरी व दिंड्यांचे स्वागत करण्यात येत आहे. त्यामुळे शहरात सर्व भक्तिमय वातावरण आपल्याला बघायला मिळते. दिंड्या ज्या ठिकाणी थांबत आहे त्या ठिकाणी प्रवचन कीर्तन भजन यामुळे वातावरणात चैतन्य निर्माण झाले. ग्रामीण भागातून येणाऱ्या दिंड्यांचे प्रमाण अधिक असून त्यातही महिलांची संख्या लक्षणीय आहे. करण सिंग बावरी, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.